कंटेनर अडकला आणि कंटेनर भूमिगत म्हणजेच अंडरग्राऊंड वीज वाहक तारा न्याव्यात अशी येथील ग्रामस्थांची मागणी आहे। मी सचिन निवृत्ती पानसरे, राहणार पानसरे मळा। आमचं पानसरे मळा हा पूर्णपणे शिक्रापूर रोडवरती आहे। आमच्या इथे जे लाईटीचे पोल आहेत ते दोन्ही रस्त्याच्या बाजूला विद्युत प्रवाह चालू होतो। रात्रीच्या वेळी अवजड वाहने, मोठे बॉयलर, कंटेनर जातात, त्यावेळी ज्या तारांना त्यांचा स्पर्श होऊन आमचा विद्युत प्रवाह खंडित होतो। आत्ता 3 दिवसामागे एका मोठ्या बॉयलरनी 2 लाईटीचे पोल जमीनदोस्त करून टाकले। तुम्ही प्रत्यक्षदर्शी पाहताय की त्या दोन्ही जमिनीचे पोल जमिनीला टेकले। त्यावेळेस नशिबाने कोणत्याही जीवितहानी झाली नाही, पण हे वारंवार होत असल्यामुळे लगेच काल रात्री सुद्धा समोर आप्पा बारणे यांच्या घरापुढे तारांमध्ये कंटेनर अडकला आणि कंटेनर अडकल्यावरती खूप मोठा जाळ झाला। पूर्ण पानसरे मळा अंधारात गेला। इथं छोटे मोठे व्यावसायिक आहे, कुणाचा दुधाचा व्यवसाय, घरात दूध आहे, त्या फ्रीजमध्ये दूध असतं, भाज्या असतात, त्या सगळ्या लाईट विद्युत गेल्यामुळं त्या खराब होतात। म्हणजे नुकसानीला पूर्णपणे आणि अक्षरशः मच्छर या सगळ्याचा त्रास। हे जर लाईटीचं काम अंडरग्राऊंड झालं किंवा MSEBने आम्हाला या तारांच्या बद्दल अजून थोडी हाईट करून दिली तर आमचा हा वारंवार होणारा त्रास हा बंद होईल। एवढीच विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी आमची व्यथा पूर्णपणे मान्य करून आम्हाला या त्रासातून त्रास बंद करावा, नाहीतर चौकातूनच ज्या वेळेस कंटेनर बॉयलर येत असेल त्यावेळेसच महावितरणचा एक वायरमॅन त्याच्या संघ येण्यात यावा। म्हणजे पटक्यानी गेली तर लाईट गेली तर तो पटक्यानी जोडील। आम्हाला सकाळ 10-11 वाजेपर्यंत दुसऱ्या दिवशी वायरमॅन येत नाही तोपर्यंत आम्हाला अंधारात राहावं लागतं। सकाळी मुलांना शाळेत जावं लागतं, कुणाला नोकरीला जावं लागतं। अंधारामुळं सर्वांना उशीर होतो आणि नाहक त्रास होतो। आम्ही तर महावितरणचे ग्राहक आहोत, आम्ही पूर्णपणे त्यांना आमचं जे काही लाईट बिल येतं ते पूर्णपणे भरत असतो, पण तरी पण आम्ही हा त्रास का सहन करावा। अशी महत्त्वाकांक्षा आहे की आमचा आवाज त्या संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत जावा, हीच आमची संपूर्ण पानसरे मळाच्याकडील विनंती आहे। इथली अडचण समस्त नागरिक आज आम्ही इथं जमलेलो आहे। युवक पिढी आहे, त्यांनी इथं धंदे टाकलेले आहेत। जर असे मोठे ट्रेलर कंटेनर जर जात असतील आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये